इकडून व्ह्यू छान वाटतं की नाही जरा कमेंटमध्ये सांगा. मस्त वाटतंय ना. याचं राजा राजा तो छोटू छोटू आणि बाहेर गेली ती गौरी. बघा किती कापायला लागते बघा. नमस्ते सर्वांना. आज मी परत बाहेर चाललो शॉपिंगला. काय शॉपिंग करतो रे काजल? घरातलं सामान. आणि आज घरी काजल आणि काव्य राहणार आहे. सामान बघायला चाललेत ना. हां, डेकोरेशन कुठे करणार आहे आपण? बाहेर. सरप्राईज. बाहेर सांगितलं पण कुठे एक्झॅक्ट सांगणार बाहेर नाही. बाहेर फक्त बाहेर. तर मी चाललो अश्मितला घेऊन. होय. काव्य राहशील ना घरी? घरी थांबलोय. आला फोन. हो ना. तर आपण बघा हे सिलेक्ट करतो. हे तर छोटे आहेत है ना अश्मित? छोटा आहे ना. आपण मोठावाला घेणार आहे. अशा हंडी हे काय इकडे आणि बाकी व्हरायटी इकडे आहेत सर्व. ह्यातलं तुला कोणता आवडला अश्मित? मला हा आवडला. हा वाला. हा कितीला असेल काय माहिती. मस्त वाटतं ना. बाकी फॅन पण आम्ही याच्यातून सिलेक्ट करणार आहे. आम्हाला वरती 2-4 फॅन लागतील ना. हा छान. हा विचारून बघूया. हाच सर्वात चांगला वाटतं ना. बाकी ह्याच्यात बघ है ना. मस्त वाटतं. आधी होतं भरपूर सामान. 2, 3, 4, 5, 6, 7, 8. चला आलेले आहे घेऊन. शॉपिंग झालेली आहे. टोटल आम्ही 8 अंडे घेतली ना रे. हां, ही पिशवी हे स्ट्रीप ते आतमध्ये दिलं. काजल आलो याला सोडू ना. बुबू चला बाहेर. चला बाहेर. चला बाहेर. आता अश्मितला सोडून आलो. आता आपण घरी जाऊया. काजल आणि काव्य घरीच असेल. बटाटे कसे आहेत? बटाटा 30 रुपये. यू नाही बघ. लॅम्प कसा दिसतो बघितलंस काय? मस्त ना. गोल. असे 8 अंडे. पृथ्वी असं कसं बाहेर छान वाटतं ना ते. हो. रात्रीचं लावण्याचे छान दिसते. माझ्या जेवायला काय बनवते? आज वरण भात आणि पांढऱ्या वाटाण्याची भाजी केली आहे. आणि वरती काम चालू आवाज येत असेल है ना. आणि कोबीची भाजी. काय करताय तुम्ही आज? आज मला ना कोणत्या तरी चांगल्या माणसाच्या हाताचं खायला वाटलं. हातचं जेवण. तर मी बोललो मीच बनवतो. तर इकडे आपण तेल टाकलेलं आहे ना. तेल गरम म्हणजे होऊ द्या. मला कळलं नाही. मी आज इकडे काय बनवतोय? सर्व जेवण बनवतोय मी. इकडे भात ठेवलेला आहे. इकडे वरण घालतोय मी. होय. म्हणजे तुला समजलं ना मी काय बोललो? मला कोणाच्या तरी चांगल्या माणसाच्या हाताचं खायला वाटलेलं. हातचं खायला वाटलेलं. मग तो कोण? मी. समजलं? मग चांगला नाही बनवत मी. कोण? मी. अरे तुम्ही चांगला बनवता. हा. तू पण त्याच्यात तू पण आहे, बब्बी पण आहे, असं नाही सर्वच आहे. इकडे आपलं तेल गरम होऊ द्या. मग इकडे सर्व साहित्य ना काजल करून मी सर्व कापून विपून सर्व घेतलेलं आहे. काय विचारते? तेल होतलं. हा तेल टाकलेलं आहे. इकडे भात ठेवलेला आहे आणि इकडे ऑडियन्स पण आहे आमची. इकडे आज काव्या मॅडम आलेत घरी. आज मूड असतो ना तेव्हाच मी बनवायला घेतो. बघा 20 किलोमीटर जाऊन येऊन आलो अश्मितला घेऊन. मार्केटला जाऊन ते हंडी घेऊन. ते लोक ते हंडी म्हणतात ते लॅम्प्सला. मला ना हसायला. हंडी म्हणजे काय?
तर ते आपली हंडी माहिती कसली असते? आपण हंडी कधी बोलता? अंडी नाही, हंडी हंडी कधी हा, बोलतो दही आपण? हंडी. दही हंडीला बोलता. हा, तर ते तेल गरम झालेलं आहे. तर सुरुवातीला आपण याच्यात मोहरी टाकूया थोडीशी. हा बघा, मोहरी तडतडली की नंतर आपल्याला काय टाकायचं आहे? जिरा. ठीक आहे, मोहरी जिरा. मास्टर शेफ. मोहरी जिराच्या सोबतच आपल्याला टाकायचं इकडे ठेचलेलं लसूण. हे बघा, लसूण सोबतच आपल्याला टाकायचा आहे कढीपत्ता. आणि हा कढीपत्ता आपल्या झाडाचा आहे, हो आपल्या फ्रेश घरात आहे. आणि चांगला धुतलेला आहे. होय. कढीपत्ता टाकला की जरा पाठी यायचं, उडतं ना ते. नाही, मला सवय आहे, मग मी घाबरत नाही. मी बोलते ते मला. हा. हा, आता बघा, त्याला काय जास्त वेळ नाही लागत. त्याच्यानंतर आपण टाकणार आहे कांदा. हे किती कांदा आपण घेतलेला आहे? 2. एक मोठा घेऊ शकता किंवा 2 छोटे घेऊ शकता आपण. कांदा टाकल्यानंतर जरा कांदा आपण हलवून घ्यायचा, परतवायचा. वास आलाय, सुगंध सुटलाय. रेसिपी बनली पण नाही आणि अगोदरच वास आलेला आहे. फोडणी ना. आणि सोबतच आता आपण आवाज टोमॅटो. सुगंध सुटला हा, पण तुम्ही तडका दिला तर. आपले जे फ्रेश आहेत ना कढीपत्ते बाहेरचे, हो, मस्त सुगंध येतो. आता हे काय टाकताय? हे आपली हळद, नॉर्मल हळद. हळद अजून एक तुम्हाला इम्पॉर्टन्स सांगतो. म्हणजे मी काय करतो, जरी मी बाहेरचा खात असेल तर ते फक्त थोड्या पुरती, ट्रॅव्हलिंग पुरती, की तुम्हाला दाखवायला यावं म्हणून आम्ही ते टेस्ट करतो सर्व. असं काय जास्त आम्ही बाहेरचं खात नाही. हो, आपण नेहमी खात नाही. हिंग पावडर टाकलेली आहे. आता मसाला पण टाका 1 चमचा. टाकतो. 2 चमचे टाका. मसाला आपल्याला आपल्या तिखट प्रमाणे टाकायचा. हो. आणि आपला हा मसाला आहे ना एवढा तिखट नाहीये. आम्ही मसाला जे स्वतःसाठी घरी बनवतो ना, तो तिखट बनवतच नाही आम्ही. आणि जास्त तिखट पण खावं नाही कोणी, आहे ना. हो, 2 चमचा टाकतो. थोडा टाका. मसाला सर्व टाकून तो गॅस स्लो करा बघा, कड आला. नाही पण वरती नाही आलं ना, होऊ दे जरा ते. जरा पाणी टाकायला हवं, है ना. पाणी का टाकायचं? कारण मसाला खाली लागला नाही पाहिजे ना. हो. आपली इथे बारीक कोथिंबीर पण चिरून घेतली आपण. काय सुगंध सुटलाय किचन मध्ये. काय? हा मस्त सुगंध सुटलाय. या हातची ये हात हमें दे दे ठाकूर. दिलेलाच ऑलरेडी. आता आपण डाळ टाकूया त्याच्यात. आणि 2 प्रकारची डाळ मिक्स केलेली, तूर डाळ आणि मसूर डाळ. आता इथे आपण कोथिंबीर टाकतोय. सर्व टाकलं पण आपण मीठ नाही टाकलं तर काहीच फायदा नाही आपल्या रेसिपीचा. आणि मी रेसिपीमध्ये ना मीठ हाताने टाकतो. बाबू म्हणजे काव्या. थोडासा अजून टाकतो आपण. थोडंसं असं वरतून टाकता कोण असं जरा वाटतं वरतून टाकायला. सर्वांनाच हवी असेल ना अशी थोडीशी वरतून टाकायची. आता एकदा जरा कड येऊ दे त्याला, मग आपलं झाकण लावायचं. हो, की वरण रेडी. आता इथे मी तुम्हाला हळद बद्दल काहीतरी सांगितलं होतं ना, जे ऍक्च्युली काय काम होत काय होतं माहितीये का, मुंबईला पण खूप काम होतं आणि रत्नागिरीला पण खूप काम आहे. म्हणजे ना मी घरी असं रिलॅक्स बसतच नाही. बसलो तर म्हणजे दमलो तरच बसतो, असं कधीच बसत नाही. आता इकडे बघा हळद घेतो मी अशी, या चमच्याने घ्यायची. बघा पाव चमचा, तुम्ही पाव चमचा घेऊ शकता. मी सगळं थोडीशी जास्त घेतो. हे टाकली याच्यात. आता काय करायचं सांग, हे काय रेसिपीमध्ये टाकायचे ना आपल्याला. हां, हे आपण बाहेरून हळद लावतो. हळद ना खूप इम्पॉर्टंट आहे, खूप आपल्या त्वचेसाठी पण चांगलं आहे आणि आपल्या हेल्थसाठी पण चांगलं आहे. मी तर असं मम्मीला घरी देतो, तर तुम्ही सुद्धा असं पिया, खूप छान असतं. काय नाही वाटत आहे, जरा पण माझ्यात एक्सप्रेशन चेंज नाही झाले म्हणजे काहीच वाटत नाही. तुम्ही म्हणता ना ते ग्लो पाहिजे, ग्लो.
तर ह्याच्याने येणार. घशाचे काही प्रॉब्लेम असेल तर हळद खूप छान असते. खोकला वाटत असेल, कधी खटखर वाटत असेल तर तुम्ही हळद पिऊ शकता. कोणाकडे मागत नाही बसायची, स्वतः घ्यायचं, स्वतः करायचं, लगेच खाऊन बाजूला व्हायचं पिऊन. आता इकडे आपण झाकण लावतोय, मम्मीच्या भाषेत झाकण मारतोय आणि इकडे आपल्याला 3 शिट्या करून घ्यायच्या. मग इकडे आपलं वरण पण झालेलं आहे, इकडे आपलं भात पण झालेला आहे, थोडंसं कमी करतो आणि इकडे आपली भाजी पण झालेली आहे. भाजी आपण बनवली बघा, भाजी बघा मस्त. आणि आता मी कोबीची भाजी बनवते. आता इकडे बाकीची भाजी काजल करणार आहे. तिकडे बाकी कोबीची भाजी करते ना काजल? कोबीची भाजी आम्ही खाणार आहे आणि तोपर्यंत आपण वरती जाऊन बघूया किती काम झालेलं आहे. आता इथे टाईल्स बघा कोणत्या राहिलेले आहेत. बघा ह्या कलरचं टाईल्स राहिलेले आहेत. ही डिझाईन बघा आणि ही वेगळी डिझाईन आहे बघा. बघा दिसतं तुम्हाला इकडून? चला खोलूनच दाखवतो तुम्हाला. दिसले का? आता हे सर्व लावल्यावरती तुम्हाला दिसेलच. इथे एवढं झालेलं आहे, इथे एवढं राहिलेलं आहे आणि ही एक राहिली. काव्य कुठची आहे सांगी? लाकडाची. लाकडाची आहे पण कुठे लावायची ही? ही बघ तिकडे लावायची. दिसली का? गेटची वरची बघ, त्याला लावायची आहे. इकडे ठेवलेली आहे, आल्यावर लावतील. इथे एवढं सर्व इकडचे बहुतेक सर्व वरती गेले कारण आपण टेरेसला लावले ना. आता काव्या काहीतरी बोलली. काव्या काय बोललीस? मस्त वास येतोय. कसला? डाळीचा. बनवली का नाही? सिटी झाली का काजल? नाही ना. आमचा कुकर जरा इंटरनॅशनल झालाय आता. आमचा कुकर होत नाही. जरा रिपेअरिंगला न्यायचं त्या कुकरला. इकडे कोबीची भाजी ना? होय. ती काय चिरली आहे, कांदा चिरते. कावायची माझं दूध ती आली होती ना, घेऊन जात ते बहिणीला ते. इथे फ्रेश कढीपत्ता घेतला जात आहे. आता हे बहिणीला कशाला पाहिजे? हा काव्या? काय तर माहिती मला. ते काव्य देते काजलला. तोपर्यंत आपण काय रे, कुठे चाललो आम्ही? कोणाला कापायला? झाडा कापायला पाठची. कोणते खूप आलेत ना. यस. आणखी आणू का कोणती? जाण धारवाले तुमच्याकडे. एका मिनिटात तू काय सगळं वाढलंय अडचण झालं. एका मिनिटात पटकन कापू कापू करण्यापेक्षा एका मिनिटात झालं. ते बघ काय तर धोपाळा झालाय. हो पडला खाली, कापतोय ना. ते खाली पडलेलं ते कापून टाकायचे. कसं म्हणजे हवा धोपाळा. हा ना, धोपाळा झालाय. तो काय कुठं कुठं झालं तिथं पुढं. बघा किती कापायला लागते बघा सर्व. भरपूर म्हणजे भरपूर. मी एक म्हणून तिकडे टाकता. एवढं कापलेलं आहे. कुठे लपलंय? मला इकडून झाकून ठेवला. हे बघ ह्याची भाजी करायची असते बघ ह्याची. ते वरती गेलफुल आहे ना. दाखव. चांगलं आहे ना. त्याला चिक पडेल ना अंगावर.
आमच्याकडे हात काढायचा हाय. केवढे पण जमा झाले ना, हम्म. राहू दे तसेच ना, नंतर होतील भरायला. चला त्याचं फुल बघ डबल वालं. आणि आम्हाला इकडे काय मिळालेलं आहे, कोकोनट, नारळ छोटासा नारळ. जर का तुला खारू काही नेते असलं असलं काय देव हे असतं ते अक्रोड असतं ते. ते बघ फुल. फुल आलेलं आहे. काव्या पाहिजे तुला ते देऊ तोडून? तुला नको ना, राहू दे ना. देवाला असलं तोड. आणि तिकडे पांढरी फुलं आले आहेत. दोन ती काय तिकडे पांढरी फुलं. तर इथे जेवायला झालेलं आहे. जेवण आलेलं आहे रेडी. भात, कोबीची भाजी आणि इकडे पांढऱ्या वाटाण्याची भाजी आणि इकडे मी बनवलेली डाळ. वा वा वा. चला आता काव्य आणि मी जेवून घेतो. तुम्ही सुद्धा या आमच्या बरोबर जेवायला, है ना काव्या? इथे आता आम्ही छास, ताक, cheers. काव्याला कान देत नाही कारण काव्या जरा खोकुरम झाली आहे. थंड आता इकडे पाणी प्यायली ती, म्हणून. थंड पाणी प्यायली तू? हो. चांगलं आहे. कोण बनलं? झालं जेवण? होतंय. जेवण. बुबू आतमध्ये नाही येऊ शकत तर बाहेर खातात आहे. हा काव्या, चला पाठीवा. झालं पाटी. हो संपलं. वा वा, दुपारची वेळ आहे पण आज जरा ऊन कमी आहे. काव्या काय झालं? नाचायला लागले. ते बाहेरचं सर्व खाल्लं बघ. खा तर मग खाली पडतोय. तोंडात चावत पण. किती 2 चपात्या होत्या ना? 2 चपात्या, थोडंसं बिस्किट, थोडंसं आवडीचं आणि थोडंसं हेल्दी. खाते ना? आत्ताच आमच्या बुबूची डिलिव्हरी झालेली आहे ना बुबू? बुबूची पिल्लं बघायला जायची आहे का? काजल बघितलीस तू? मी नाही बघितली अजून. आमच्या बुब्बूनी त्या घरी पिल्लं दिलेली आहेत. त्यांचेच आहेत सर्व. ती तिकडे येऊन खातात, तिकडे पण खातात, इकडे पण खातात. आता पोट भरला. आता पातळ झाली. आता आमची बुबू स्ट्रॉंग होणार. नको थांब. त्याला संपलं आता. संपलं? चला बाद झालं. चला जावा आता पिल्लांकडे जावा. हाय 2 बिस्किटं राहिली आहेत. जावा तुमच्या बेबीकडे जावा आता. जावा बुबू, तू जा बाबूकडे. जा. तुझे किती बाबू झालेत बघूया. 1 2 3 तर असतातच तुमचे बाबू लोक. मला नाही अजून काय संपला. जा बाबूकडे जा. जा बाबूकडे. बाबूकडे जा. बाबूकडे जा. कुठे तुझा बाबू? ती बघा चालली आपल्या बाबूकडे, है ना? काय? तिकडे पाठी केले त्यांनी. दिसले का? गेली ना? गेली. तिकडे जाऊया आपण बघायला नंतर. हा काय, जाऊया ना? नक्की जाऊया. आता आमच्या संध्याकाळचा नाश्त्याचा वेळ झालाय. ह्याचं ना वेगळं ठेवलं होतं कारण ते दोघं खाऊन गेले होते ना. हा नाही खाल्ला, ह्याने काय खाल्ला? कुठे होता तू? कुठे होता? इकडे होता. एवढा पण गवत पुरत नाही देणार. ये. 1 2 3 एक बाहेर गेली एक फिरायला. बाहेर गेली फिरायला गौरी. काय तुझी कोणती फेवरेट? हे वाली काय नाव आहे? ह्याचं नाव काय? हरणी. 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 हरणासारखे म्हणून. हा आणि ते काय व्हायचं? याच राजा. राजा. तो छोटू. छोटू. आणि बाहेर गेली ती गौरी. गौरी. त्यांना गवत घेऊन भरू. ये. आता खाणार नाही हातात घेऊन. नाही ना? नाही. काल खात होती. हा एका याच्यात 4 येतात. ह्याचं काय नाव आहे जर आम्हाला कमेंट मध्ये मला सांगा. नाव काय लक्षात नाही म्हणजे. आम्हाला पण नाही माहिती. आणि कुणी दिलं नव्हतं तेही मला लक्षात नाही. यांनी लावलं नाही ते.
इकडे दोन. पाणी कमी म्हणून असे झाले ना ते. पाणी नाही ना. आता काव्या आणि मी कुठे आलो आहे काव्या? मी एवढा लांब आलो आहे पण इकडून आपलं घर दिसतो की नाही? हो. कुठे आहे घर सांग? समोर. आता तुम्हाला ही पण आली. इकडं. आम्ही जरा बाहेर चाललो आहे. आमचा कुकर जरा खराब झाला रिपेअरिंगसाठी आणि काजल जरा तयार होते म्हणून आम्ही जरा इकडे फिरायला आलो. आता कुठे आलो आहे तुम्हाला कॅमेरा टर्न केल्यावर दिसेल बघा. कुठे आलो आहे? केवढं मोठं झाड आहे ना. सर्व काजू. ह्याचे काजू जमा केले का काव्या तुम्ही? काजू गुरांना ती बघ काय करते. खाल्लं की असं होतं ते बघ. आपलं घर तिकडे किती छान वाटतं बघा. म्हणजे ह्या गाडग्यावरून कोण उडी मारून जाईल? या गाडग्यावरून मी जाईल. जाऊ काय? मग तुला लेट होईल, मग आम्ही जाईल पटकन. किती छान वाटतंय इकडून. व्ह्यू छान वाटतं की नाही जरा कमेंटमध्ये सांगा. मस्त वाटतंय ना. आणि तो तिकडं फणस फणस पण लागलेला आहे काव्याच्या झाडाला एक. आणि इकडे सर्व शेती करता ना. चल करिया दाखवते. करिया आहे काय तर करिया. कुठे आहे? करिया त्या बघ तिकडे. जाऊ मेरे पीछे आओ. ती कपडे घालत होती, रेडी होत होती. तिकडे कैऱ्या. कैऱ्या. तेव्हा हे दाखवते. चला कैऱ्या काढायला. अरे वा. असते लावू शकते. आता काव्याचा हात आपल्या नाही आहे, मग लोकांच्या आहेत. लोकांचे आहे. हां लोकांचे आहेत, बाहेरचे आहेत ना. आता केवढे जवळ आहेत बघा. रत्नागिरीला आंबे ना एवढे जवळ असतात बघा. डोक्याला पण लागले बघ. इकडे आहे, वरती आहे. पण तोडायचे ना. तोडले की फाईन लागतं इकडे. ओरडतात माणसं. ओरडतात पण मारतील. चांगले दोधवतील. काजलला दाखवले ना. काजल लगेच याला काढायला हे. खाल्लं तर आता खरं नाही. चला जाऊया. चल चल लवकर. काजल कैरी. तेव्हा काजलला बोलव. काजलला बोलव. काजलला लय कैरी आवडते अशी. आम्ही कैऱ्या बघून आलो. कैऱ्या. इकडे इकडे कैरी बघे. आरामात येते बाबा. कासव कासव. कासव ना. काजलचं नाव कासव चालतं. चला आता काजलचं रिॲक्शन बघूया आपण. परत जाऊया तिकडे. हे बघ इकडे ही पण फिरते बघ. आपली दिलला आणल्यावर कशी फिरेल बाबा. त्या कुत्र्यांची भीती वाटते मला दिलला. बाहेर पडायचं तिला असं होईल की ओय ओय कैऱ्या बघ. ओय. केवढ्या जवळ आहेत बघ काजल. केवढ्या जवळ आहे बघ. ऊस आहे ना. हा ऊस आहेत ते. मस्त ना. हे काढायचे नाही आपले नाहीत ते. लोकांचे. हात लाव. कितीला हात लावू शकते बघ. किती कैऱ्याने हात लावू शकतेस. मी तर या. ए माझा आई. तुझा नाही ता. तिकडे बाजून कोणतं आहे? तिकडे बघ. इकडे तिकडे बघ. हे बघ इकडे पण बघ किती आहेत. ही बघ आमची कॅट बघ इकडे फिरते. आणि ते पाठचं. आम्ही आलो. काय करायला गेलो होतो काजल? कुकर रिपेअर करायला गेलेलो. बघा काय झालं तुला प्रॉब्लेम? शिट्टी नव्हती होत. आजूबाजूनी ना वाफ जात होती. तर हे रब्बर आहे ना नवीन बसवलंय. रबरचे पैसे घेतले फक्त? हो रब्बरचे पैसे घेतले. नवीन बसवलाय. तो रब्बर ना कडक झालेला असा एकदम. और चलते आले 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 आले. चला आता तुम्हाला लाईट जरा कमी दिसते बाहेर है ना. पण जेव्हा आम्ही ते गोल लाइटिंग लावणार आहे त्यानंतर कुठे ते एक दाखव बरं तुझ्या हाताने. आपण आज आणलेले आहेत आणि टोटल आम्ही 8 आणलेले आहेत. 8 लाईटीचे बॉल जेव्हा आम्ही बाहेर लावू तेव्हा उजेडच उजेड है ना. हे सर्व असे समोर बसणार आहेत आणि लावल्यानंतर तुम्हाला आम्ही दाखवू आणि उद्याच लावणार आहे आम्ही. तर चला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. बाय.